इलेक्ट्रिक बायसिकल आपली, आपण त्याच्यामध्ये नो बॅटरी लावलेलं आहे. तर बॅटरी मार्केटमध्ये ज्या गाड्या आहेत त्या बॅटरी चार्जिंगला 8 तास लागतात. तर आपण इलेक्ट्रिक बायसिकल बनवले की 4 तासामध्ये फुल बॅटरी चार्ज होणार. तर 8 तासानुसार लोक काय करतात की रात्रीचं चार्जिंग लावतात. मग काय होतं की सकाळी लवकर उठले नाही तर बॅटरी ओव्हरचार्ज होते. बॅटरी ओव्हरचार्ज झाले की बॅटरीची लाईफ कमी होत जाते. तर आपण काय केलं की याच्यात 4 तासाचं चार्जिंग टाईम ठेवलेलं आहे. 4 तासात जर बॅटरी फुल चार्ज झाली की ऑटोमॅटिक पॉवर कट होणार. मग काय होतं की पॉवर कट ऑटोमॅटिक झालं की बॅटरी ओव्हरचार्ज नाही होणार. ओव्हरचार्ज नाही झालं की मग बॅटरीची आपल्याला लाईफ मेंटेन भेटणार. एका चार्जिंगमध्ये बॅटरी 50 किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल होणार. तर आता आपण कसं की पेट्रोल संपलं की पेट्रोल टाकतो. तर याचं कसं 50 किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल झाली गाडी तर पॉवर स्टेशनला जायचं, ह्या बॅटरी रिप्लेस करायच्या आणि चार्ज बॅटरी टाकायच्या. आता जसे सगळीकडे पेट्रोल पंप आहेत, 2-3 वर्षामध्ये सगळीकडे पॉवर स्टेशन पण होतील. त्या पॉवर स्टेशनला जायचं, बॅटरी रिप्लेस करायचं, चार्ज बॅटरी टाकायचं. प्लस आपण याच्यात काय केलं की हेल्मेट सेन्सर अल्कोहोल सेन्सर बसवलेले. जर ड्रायव्हरने हेल्मेट नाही घातलं तर गाडी चालूच नाही होणार. प्लस जर ड्रायव्हरने हेल्मेट घातलं पण त्याने जर ड्रिंक केलेलं असेल तरी गाडी चालणार. एक्स्ट्रा आपण याच्यामध्ये GPS सिस्टीम बसवलेली आहे. आपल्याला गाडीचं एक्झॅक्ट लोकेशन डिस्प्लेवरती दिसत राहणार. तुमचा मित्र जर तुमच्याकडनं गाडी घेऊन गेला कुठं जवळ जायचं म्हणून, तो तिथनं कुठं पण गेला तर तुमच्या मोबाईलवरती मेसेज पडणार की तुमच्या गाडीचं एक्झॅक्ट लोकेशन काय. प्लस याच्यामध्ये एका चार्जिंगमध्ये तुमची गाडी 50 किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल होणार. तर तुम्हाला कसं, तुम्ही 50 किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल करायचं, तुम्ही 70-80 पेट्रोल टाकता. पण याचं कसं, 1 युनिटमध्ये आपलं फुल बॅटरी चार्ज होणार 4 तासामध्ये. 1 युनिटचा आपला आत्ताचा रेट चालू आहे 3 रुपये. 3 रुपयामध्ये तुम्ही 50 किलोमीटर डिस्टन्स सहज ट्रॅव्हल करू शकता. प्लस मेंटेनन्स कॉस्ट कमी आणि पॉल्युशन पण काहीच नाही. मार्केटला आले कसं, मार्केटमध्ये आता आहे ते गाड्या पण काय गाड्यांचं स्पेसिफिकेशन सेम आहे. आपण याच्यामध्ये एक्स्ट्रा GPS ते टाकलेले पण मार्केटमध्ये ज्या गाड्या आहेत फक्त मोटर आहेत. आपण याच्यासाठी एक्स्ट्रा गिअर बॉक्स पण डिझाईन केलेलं आहे की गाडीने जास्त वेट कॅरी करावं म्हणून. इलेक्ट्रॉनिक बाईक म्हणून गिअर बॉक्स कसं आहे की जास्तीत जास्त वेट कॅरी करू शकते. ते कुठला प्रयोग पण शाळेत डिझाईन डेव्हलपमेंट अनालिसिस ऑफ इलेक्ट्रिक बाईक जैन कॉलेज. बॅटरी किती पॉवरची? बॅटरी 36 व्होल्ट.